नमस्कार मित्रांनो, मी अमित भूतकर, मी स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल अमित भूतकर कन्सल्टन्सी मध्ये। मित्रांनो, आपल्याला माहितच आहे या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे मराठी बांधव आपले लिकर व्यवसायात येऊ इच्छितात त्यांना योग्य आणि अचूक मार्गदर्शन करायचा आपण प्रयत्न करत असतो। मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला जवळपास 3 वर्ष पूर्ण होत आहेत आणि आपली कम्युनिटी हळूहळू 25,000 पोचायला आली आहे। मित्रांनो, हा चॅनल पहिले 1 वर्षभर एकदम हळूहळू ग्रोथ होत होता, अगदी म्हणजे पहिलं ज्याला मॉनिटरायझेशन म्हणतात ते वेळेला जवळपास आपल्याला 1 वर्ष लागलं आणि त्याच्यानंतर आता सध्या आपण ॲडव्हर्टाईज बंद ठेवले आहेत, आपण आपला तो स्वतःचा निर्णय आहे, परंतु जो मॉनिटराइज व्हायचा होता तो 1 वर्ष लागलं आणि हळूहळू आता आपली कम्युनिटी, आपले जे सबस्क्रायबर आहेत ते 25,000 आहेत आणि ह्या 25,000 ज्यावेळेस आपण यूट्यूब अनालिसिस आम्ही बघतो तर त्यामध्ये असं दिसतं की 30% जी लोक बघतायत त्यापैकी 30% लोकांनी सबस्क्राईब केलेलं आहे आणि बाकीची 70% लोक आहेत ते आपले व्हिडिओ बघतात आणि सबस्क्राईब करत नाहीत किंवा लाईक करत नाहीत। असो, मी त्यांना सबस्क्राईब करा लाईक करा असं म्हणत नाही, मला सांगायचं आहे की आज म्हणजे हे 30% आणि ते 70% म्हणजे 30% 25,000 येतात, म्हणजे जवळजवळ 1,00,000 जास्त लोक आपला हा चॅनल रेग्युलर बघतात। ठीक आहे, यापैकी सुरुवातीला आपण बऱ्यापैकी मार्गदर्शन करायचा, नॉलेज द्यायचा, बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा जेवढं मला नॉलेज आहे, जेवढं मला माहिती आहे, जी काय माहिती तुमच्यासाठी पण काही माहिती मी उपलब्ध केली आणि माझ्या पण नॉलेजमध्ये भर पडला आणि अनुषंगानं ती तुम्हाला योग्य आणि अचूक माहिती पण मिळाली, पण आज 3 वर्षानंतर मला खरोखर छान वाटतंय की काही लोकांनी आपले व्हिडिओ बघून स्वतःच्या स्वतः त्या प्रकारे मार्गदर्शन घेऊन माझ्याशी फोनवर बोलून, सुरुवातीला मी अर्धा अर्धा एक एक दीड दीड तास फोनवर चर्चा करायचो माणसांशी, त्यांना समजावून सांगायचो, आता प्रत्यक्षात तेवढा वेळ होत नाही परंतु एवढा वेळ मी दिलाय, तर त्यावेळी त्या मार्गदर्शनातून त्यानंतर आपण सॅम्पल फाईल मॅन्युअली देत होतो, ती सॅम्पल फाईल घेऊन त्याच्यानंतर आपण सॅम्पल फाईल PDF स्वरूपात द्यायला लागलोय, जी आज पण देतो, जी आज पण लोक घेतात आणि त्याच्या मदतीनं स्वतःचं परमिट रूम बिअर बार काढण्यासाठी प्रयत्न करत होते। त्यापैकी आता बरेच जणांचा परमिट रूम बिअर बार चालू झालेला आहे, त्या प्रकारचे फोन, त्या प्रकारचे इन्व्हिटेशन की बाबा आमचा बारचं ओपनिंगला या, काही जण म्हणतात तुमच्या हस्ते घ्यायचंय, किंवा नुसतं इन्व्हिटेशन पाठवतात किंवा फोन करून सांगतात की तुमच्या व्हिडिओच्या मदतीमुळं, तुमच्या सॅम्पल फाईलमुळं आणि हा आम्ही बार चालू केलाय, आणि असे फोन येण्याची संख्या आता बरीच वाढलेली आहे आणि ह्या गोष्टीचा मला खूप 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 आनंद आहे आणि अभिमान पण वाटतो की आपण एक आपल्या मराठी बांधवांना लिकर व्यवसाय देण्यासाठी कुठंतरी खारीचा वाटा उचललेला आहे। आता जसे जसे आपली कम्युनिटी वाढतीये, नवीन कम्युनिटीचे अजून तेच प्रश्न आहेत, कागदपत्र काय लागतात, खर्च किती। मित्रांनो, कागदपत्र काय लागतील आणि खर्च किती यासाठी कृपया फोन करू नये, याचं कारण असं, कागदपत्र काय लागतील हे काय 5 मिनिटात सांगण्यासारखा विषय नाहीये। दुसरी गोष्ट, जरी मी सांगितलं एक 15-20 मिनिटं अर्धा तास दिला किंवा माझ्यासमोर मी लिस्ट ठेवली तुम्हाला सांगितलं तरी ते काय तुमच्या सगळे गोष्ट लक्षात राहणार नाहीयेत, तुमच्या लक्षात राहणार नाहीयेत। तर त्यामुळं मी अशा लोकांना विनंती करतो की कागदपत्र काय काय लागतात याच्यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आहेत, शॉर्टमध्ये व्हिडिओ आहे, जस्ट आत्ता आपण ह्या 2-4 व्हिडिओ मागं जावा तर आपण ऑनलाईनसाठी काय काय कागदपत्र लागतात याचा शॉर्ट व्हिडिओ घेतलाय, पॉईंट वाईज व्हिडिओ आहेत, प्लेलिस्टला जावा, तिथं परमिट रूम बिअर बार काढण्यासाठी लागणाऱ्या कागदपत्रांची विस्तृत माहिती असा व्हिडिओ दिलाय आणि त्यात प्रत्येक पॉईंटचा एक एक व्हिडिओ आहे, काही व्हिडिओ 2-5 मिनिटाचे आहेत, काही व्हिडिओ 10-12 मिनिटाचे आहेत, तो जसा पॉईंट असेल त्याची जशी माहिती असेल त्याप्रकारे ते व्हिडिओ आपण तिथं अपलोड केलेले आहेत। सेम बिअर शोपीच्या बाबतीत आहे, तिथं पण एक आपण प्लेलिस्ट ठेवलेली आहे जिथं आपण डिटेलमध्ये प्रत्येक पॉईंट वाईज सांगितलेला आहे। आता ते व्हिडिओ जुने झाले, 3 वर्ष झालेले आहेत, तरी पण तुम्हाला नवीन
काही जर लोक आता नवीन येत आहेत त्यांना जर नव्याने माहिती पाहिजे असेल तर जरूर कॉमेंट मध्ये यस लिहा. जर बऱ्यापैकी यस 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 आले तर मी पुन्हा एकदा नवीन रिफ्रेश आणि ज्या 3 वर्षापूर्वी जे एक आपला बोलायचा आणि सांगायचा कॉन्फिडन्स होता तो देखील आज ह्या मायावरती 3 वर्षानंतर थोडाफार वाढलेला असावा असं मला वाटतं. ते पण तुम्ही सांगा की जुने व्हिडिओ आणि नवी व्हिडिओ यामध्ये काय फरक झाला आहे का. तर मित्रांनो आपण मुद्द्याकडे वळूया आणि दुसरी गोष्ट खर्चाची. खर्च किती हे पण कुणी सांगू शकत नाही. खर्च किती तर मी तुम्हाला विचारलं, लोकसंख्या किती आहे ते तुम्हाला सांगता येत नाही. तर त्यासाठी खर्चाचा व्हिडिओ देखील आपण टाकलेला आहे. त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लोकसंख्येप्रमाणे तुम्हाला किती फी आहे हे पण टाकलेलं आहे. याच्यावरून तुमचं तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. तर मित्रांनो आपण मूळ व्हिडिओकडे वळूया. तर आता आपली कम्युनिटीमध्ये बऱ्याच जणांचे बार चालू झाले. तर आता बार चालू होतानाचे प्रश्न वेगळे होते, बार चालू झाल्यानंतरचे प्रश्न वेगळे. तर त्या अनुषंगानं एक आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर विचारलं गेलं, पॅकचे माप कुठे मिळते, पॅकचे माप कुठे मिळते. मित्रांनो पॅक त्याच्या त्याला उत्तर म्हणजे बरेच वेळ मी सांगतो की आमची कम्युनिटी खूप छान झाली आहे. एखादा नवीन जॉईन झालेला माणूस किंवा एखादा जुनाच आहे पण त्याला एखादी शंका उत्पन्न होती आणि ती शंका तो आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये विचारतो आणि ती शंका मी बघून आणि उत्तर द्यायच्या आतच काही लोक त्या शंकांना उत्तर देतात. बरोबर उत्तर असतील तर मी काहीच बोलत नाही, पण जर काही चुकीचं असेल तर मी नक्की त्या व्हिडिओला त्या कमेंटला टॅग करून माझं योग्य असेल ते आन्सर मी देत असतो. तर पॅकचे माप कुठे मिळेल हा प्रश्न आपल्या एका बार ज्याचा नवीन बार झालाय आता त्यांनी विचारला. तर त्याला लगेच उत्तरं पण आली. काहींनी अमेझॉनच्या लिंक पण पाठवल्या की इथं पॅकचे माप मिळते. पण मित्रांनो ते पॅकचे माप मिळते, जरूर मिळते. ते 2 वेज पॅकचे माप दोघा तिघांनी पाठवल्यात. पॅक मॅप म्हणजे काय असतं, एका साईडला 30 ml एका साईडला 60 ml हे आहे पॅकचे माप. त्याला म्हटलं जातं पेग मेजर, त्याला म्हटलं जातं पेग मेजर. त्यामध्ये एका साईडला 30 मोजायचा असतो आणि एका साईडला 60 मोजायचा असतो. ते तुम्हाला कुठं देखील मिळू शकतं, ते तुम्हाला कुठं देखील मिळू शकतं, ऑनलाईन मिळू शकतं, तुमच्या एखाद्या जवळपास एखादं दुकान असेल आपलं जनरल स्टोअर टाईपमध्ये असेल तर त्याच्यावर देखील असं ते प्लॅस्टिकचं जे मिळतं त्यात जवळपास 100 ml 200 ml पावशेरचं असं मिळतं. त्यात 10, 20, 30, 40, 50, 60 अशा रेषा असतात, ते देखील मिळू शकतं. परंतु हे माप आपल्याला चालत नाही. मित्रांनो ह्याच्यामागचं कारण असं आहे की 60 ml आणि 30 ml एका साईडला जसं आपण मापटं असतं त्याप्रकारे ते माप असतं. ते तुम्हाला कुठेही मिळेल, परंतु आपल्या परमिट रूम बिअर बारला जे माप लागतं ते छापून आणावं लागतं. छापून आणावं म्हणजे काय, तर जर तुम्ही आपले 1 किलोची 2 किलोची वजन घेतली बघितली असतील वाण्याच्या दुकानात किंवा बाजारात गेलो तर कांदे बटाटे भेंडी मोजायला जनरली जी किलोची वजनं असतात, आता आजकाल बऱ्याच ठिकाणी सगळीकडे इलेक्ट्रिक काटे आलेत पण त्याला पण हे लागू होतं, तर ती वजनं जर तुम्ही उलटी केली तर तिथे एक असा गोल खड्डा असतो आणि आत एक शिक्का असतो. तो शिक्का असतो वजन माप काटे, हे जे आपलं विभाग आहे. जसं आपलं राज्य उत्पादन शुल्क एक महाराष्ट्र शासनाचा एक विभाग आहे, तसंच वजन माप काटे हे देखील आपल्या एक महाराष्ट्र शासनाचा विभाग आहे, ज्यामध्ये ते तुम्ही माप जे तुम्ही आणलेला असतो जे पेग मेजर आणला असतो तो द्यायचा असतो. त्याच्यानंतर त्याच्यावरती ते टेस्टिंग करतात आणि त्याच्यावरती ते स्टॅम्प मारून देतात. जसं आपल्या भांड्यावरती नाव टाकलं जातं ती तर त्या टाईपमध्ये नाव टाकत नाहीत ते, परंतु त्यांच्याकडे स्टॅम्प असतो, प्रेस केला जातो तो स्टॅम्प त्या काट्या त्या मापावर जे पेग मेजर असतं त्याच्यावरती तो स्टॅम्प प्रेस केला जातो आणि त्याचा शिक्का त्या पेग मेजरवर उठला जातो. जनरली जर तुम्ही अमेझॉनवर किंवा ऑनलाईन वगैरे बघितलं तर ती स्टीलची मापं असतात जी असा यू आणि अशी असतात, अशा प्रकारची असतात, असं वर असतं आणि असं खाली असतं, म्हणजे आपण काय म्हणू त्याला असा असा शेप असतो. ती स्टीलची असतात, पातळ असतात, त्याच्यावरती स्टॅम्पिंग होत नाही, करता येत नाही. तर मित्रांनो जनरली पितळी
एक असा गोल असतो त्याला खाली असा दांडा असतो, परत खाली छोटा गोल असतो, वरती 60 ml गोल येतो असा छोटस भांडं असतं 60 ml, त्यानंतर छोटीशी नळकांडी असती आणि परत छोटस खाली भांडं असतं ते 30 ml असतं. मित्रांनो, हे जिथं वजन माप काट्याचं तुमच्या गावामध्ये तुमच्या शहरामध्ये दुकान आहे तिथं ते मिळतं, त्याचं बिल असतं. आणि ते आपण जे वजन माप काट्याचं कार्यालय आहे आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी असेल, आता आमच्या इथं औंधला आहे, जिल्हा सातारा आहे पण वजन माप काटे कार्यालय औंधला आहे, तर त्या ठिकाणी काय होतं तर तुमचं पेग मेजरच नाही, किलोची वजनं किंवा आजकाल जे इलेक्ट्रिक काटे आलेले आहेत ते देखील त्यांच्याकडे चेकिंगला दिले जातात, त्याच्यानंतर त्यांच्याकडून ते चेक केलं जातं आणि आज काय सेटलमेंट बदलू नये म्हणून त्याला एक सील लावून त्या सीलला पण परत स्टॅम्पिंग, त्यांचं एक असं एक मशीन असतं, त्या मशीननं ते एक लॉक केलं जातं आणि त्या लॉकवर त्यांचा स्टॅम्प उठतो, जेणेकरून तो वजन काटा जर उघडला गेला परत तर ते सील तोडून उघडला जातो, आणि तो सील तोडून जर तो वजन काटा उघडला गेला तर ते तुम्ही फ्रॉड केलाय असं गृहीत धरलं जातं. सेम तुमचं जे स्टील आपण घेतो, स्टील म्हणजे कुठली भांड्यातलं स्टील नाही, बांधकामातलं स्टील, त्यांच्याकडे मोठे मोठे काटे असतात, त्यांना देखील ते वजन माप काटेवाल्यांच्याकडून ते स्टॅम्पिंग करून घ्यावे लागतात. तर मित्रांनो, साधारण लक्षात आलं असेल की तुम्हाला कुठं देखील पेग मेजर किंवा पॅकचे माप, जे विचारलं गेलं पॅकचे माप कुठे मिळेल, तर पॅकचे माप तुम्हाला कुठं देखील मिळेल, परंतु ते आपल्या परमिट रूम बिअर बारला जोपर्यंत तुम्ही स्टॅम्पिंग करून घेत नाही तोपर्यंत चालत नाही. मग काय करायचं तर जनरली, आणि त्याची किंमत किती असते, तर मित्रांनो पॅकचं माप जे आहे किंवा जो पेग मेजर आहे तो अगदी तुम्हाला 400-500 रुपये पासून 800-900-1000-1200 रुपयाला, काही ठिकाणी मी अमेझॉनलाच बघितलं, मी त्यांनी लिंक दिली होती ती मुद्दाम उघडली, गोल्डन पॉलिश, सिल्वर पॉलिश, ब्रॉन्झचा, तुमचा पितळीचा पॉलिश, गोल्डनचा किंवा स्टीलचे, असे जसं मी आत्ता मग सांगितलं तसे वेगवेगळ्या प्रकारचे अगदी 300-350 रुपयेपासून 800-1200 रुपयेपर्यंत उपलब्ध आहेत, परंतु ह्याचं पक्क वॅटचं बिल येत नाही, लक्षात घ्या. तर पक्क वॅटचं बिल आपल्याला लागतं, जे वजन माप काटेवाले आहेत, जे अधिकृत वजन माप काट्याचे विक्रेते आहेत त्यांच्याकडं तुमच्या हॉटेलच्या नावानं पक्क वजन माप पक्क बिल घ्यायचं असतं आणि ते माप स्टॅम्पिंग करून घ्यायचं असतं. आता काही वजन माप काटेवाले असं स्टॅम्पिंग केलेलं माप डायरेक्ट विकतात आणि त्याची किंमत जवळपास 3-3500 रुपये असते, 2700 रुपये पूर्वी होती, आता 3500 आसपास सांगतायत, काही थोडेफार 100-200 कमी करण्याची पण शक्यता आहे, पण साधारण 3-3500 रुपये त्या पेग मेजरची किंमत असते. मग ही त्या पेग मेजरची किंमत नाही, जे गव्हर्नमेंट तुम्हाला स्टॅम्पिंग करून देतं त्या स्टॅम्पिंग करण्याचे पण ते चार्जेस असतात. आता त्याचे एक्झॅक्ट चार्जेस मला माहीत नाहीत पण जवळपास 1000-1200 आत तर ते नसावेत असा माझा अंदाज आहे. आता जसं आपण वॉटर चेकिंग करतो, वॉटर चेकिंगला काय असतं, आता फूड अँड ड्रगचं लायसन्स जे काढतो, आता फूड अँड ड्रग लायसन्स जे ऑनलाईन झालंय त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी, आता पूर्वी तर मिळत होतं थोडी किरकोळ डॉक्युमेंट देऊन, परंतु आता जे आम्ही 3 काढलेत आपल्या क्लायंटसाठी त्या 3 ठिकाणी क्युरी ठेवून परत आलं की पाण्याचे रिपोर्ट अपलोड करा. तर पाण्याचा रिपोर्ट आपल्याला काय वाटतो, काय करायचा पाण्याचा रिपोर्ट, तर गव्हर्नमेंटची वॉटर टेस्टिंग लॅब, गव्हर्नमेंटची लॅब असती, त्या लॅबमध्ये जायचं असतं, त्यांच्याकडून एक स्टेरलाइज केलेली बाटली मोकळी आणायची असती, त्यामध्ये आपल्या हॉटेलमधलं पाणी भरायचं असतं. तुम्ही बिसलरी कुठलं पण भरतो म्हणाल तर ते चालत नाही, ते तिथं पकडलं जाऊ शकतं, ठीक आहे. जे काय तुमचं, कारण का बिसलरीचा रिपोर्ट वेगळा येणार आणि तुमच्या हॉटेलच्या पाण्याचा रिपोर्ट वेगळा येणार, तो जर चेक झाला तर म्हणजे काय, तुमच्या हॉटेलमध्ये तुम्ही बिसलरीचंच पाणी वापरता काय, जे पिण्यासाठी तुम्ही बिसलरीचं, जे पिण्यासाठी तुम्ही मोफत पाणी उपलब्ध करता ते त्यात भरायचं असतं आणि ते त्या लॅबमध्ये द्यायचं असतं. मग 8-10 दिवस आता गव्हर्नमेंटचं काम आहे, तेवढ्या दिवसानंतर त्यांचा रिपोर्ट येतो आणि तो रिपोर्ट आपल्याला द्यावा लागतो. त्याचे जवळपास 1700-1800 रुपये चार्जेस आहेत आणि 10-15 दिवस लागतात वॉटर टेस्टिंगचे, ठीक आहे. मित्रांनो, वेगवेगळ्या ठिकाणी हे पैसे कमी जास्त होऊ शकतात, कारण का पुण्यात वॉटर टेस्टिंगला लॅबला जे पैसे घेतील ते साताऱ्यात घेणार नाहीत, किंवा साताऱ्यात घेतील ते तुमच्या सोलापुरात घेणार नाहीत, किंवा सोलापुरात घेतील ते परभणीला घेणार नाहीत. मित्रांनो, हे एक आयडिया यावी, 200-500 रुपये मागापुढे समजून चला, आयडिया यावी तुम्हाला किती खर्च येतो, प्रोसेस काय असती, ते सांगण्यासाठी एक मार्गदर्शन म्हणून मी तुम्हाला हे सांगत आहे. तर मित्रांनो,
ते माप जे असतं ते माप आपल्याला विथ बिल साधारण 1200-1500 रुपये मिळू शकतं आणि स्टॅम्पिंग करून सगळं करून 1000-1200 त्याचा खर्च येऊ शकतो आणि 3000-3500 रुपयाच्या आसपास आपल्याला ते पेग मेजर स्टॅम्पिंग करून मिळला जातो. त्याचं बिल पण जपून ठेवायचं असतं आणि तो स्टॅम्पर त्याच्यावर तो असतोच असतो. तर ते जे माप आहे आपल्याला स्टॅम्पिंग केलं ज्या 30 ml एका साईडला आहे 60 ml एका साईडला आहे त्यामधूनच मोजून आपल्याला पुढे दारू द्यायची असते. कोण 30 मागतं कोण 60 मागतं कोण 90 मागतं 90 ml 60 ml 30 ml असं मागतं. तर त्या पेक मेजर मधून मोजून आपल्याला ते पुढं द्यायचं असतं. तर मित्रांनो मला वाटतं हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांना जर परत नवीन आपल्याला कागदपत्रांची आणि खर्चाची माहिती अपडेटेड पाहिजे असेल, फारसे अपडेट नाही आहेत थोडेफार लायसन फीत थोडाफार बदल झालाय, डॉक्युमेंटमध्ये काही कमी जास्त झाला असेल, अपडेटेड काही माहिती पाहिजे असेल, तर त्यांनी आपल्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये येस लिहा, तर जरूर आपण ते अपडेटेड व्हिडिओ बनवूया. फक्त कागदपत्रांसाठी किंवा खर्च कशा किती येईल ह्यासाठी फोन करू नका, कारण का फोन करून तेवढं सांगायला वेळ नसतो. तेवढा वेळ काढून जरी मी सांगितलं तरी ती अर्ध्या पाऊण तासाची माहिती तुमच्या लक्षात राहणार नाहीये. खर्चाच्या बाबतीत पण तसंच आहे, कारण का मी हे परत परत का सांगतोय तर दिवसात किमान 10 फोन असे येतात की कागदपत्रांची किंवा व्हॉट्सअप मेसेज येतात कागदपत्रांची माहिती. आणि दुसरी गोष्ट, वाईन शॉपचं लायसन काढायचं आहे किंवा देशी दारूचं लायसन काढायचंय अशा प्रकारचे पण अनेक मेसेज आत्ता पण आलाय. पहाटे मेसेज आलाय आत्ता 5 वाजता वाईन शॉपचं लायसन काढायचं एवढाच मेसेज. तर मित्रांनो वाईन शॉपचं लायसन मिळू शकत नाही, त्याची सरकारीच फी 1 करोड रुपये आहे. 1 करोड रुपये तुम्हाला एक नंबरनं सरकारला भरायचे आहेत म्हणल्यावर किमान त्या 1 करोडवर तुम्हाला 40 लाख रुपये टॅक्स भरावा लागतो. आणि त्याच्यानंतर लायसन खरेदी ते ट्रान्सफर शिफ्टिंग फर्निचर माल जागा या गोष्टी आहेत सगळ्या, विचार करा. ठीक आहे, हा माहितीपूर्ण व्हिडिओ मी इथंच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.